अरे काय राक्षसाचा पत्ता लागला की नाही? वाचलं होय. वाचवा महाराज. राक्षस माझ्या मार्गाला लागलाय महाराज. राक्षस तरी तू माझ्या मार्गाला लागलाय. वाचवा महाराज, मला याच्या सामर्थ्य नाही. हो महाराज, सामान्य म्हणजे कुठून येऊ शकतो आपल्याला काय देऊ कुठं आहे? आला तो, आला. समोर तू केलेली काय करावं दरबारामध्ये काही लपवाछपी चालत नाही. काय झालं ते सांग. इतक्या मुलीचा बलात्कार केलाय. अशाच अनेक मुलींचे बलात्कार केले. मला माफ करा महाराज, माफ करा. अरे म्हणजे हात आराम वर निघाला. राजन याला मारणे आता माझं काम आहे आणि ते करणं हीच खरी ठाकठुटी. स्त्रियांवर होणारा अत्याचार थांबण्यासाठी माझ्यासाठी आणि त्या ठगासाठी होईलच ठाकठुटी. आपल्या मृतात्म्यांना शांती लाभेल. मी काय नाही केलंय.